नमस्कार. आज आपण बनवणार आहोत माशाची आमटी. मालवणी पद्धतीची माशाची आमटी बनवण्यासाठी मी आणलेले आहेत सौंदाळे. या सौंदाळ्यांना धुवून स्वच्छ मीठ लावून घेतलेलं आहे. आता मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, त्यामध्ये घातलेलं आहे लाल तिखट, धणे, चिंच आणि 2 लसणाच्या पाकळ्या. आता हे एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटून घेतल्यानंतर एका पातेल्यामध्ये तेल टाकलं, त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. त्या कांद्यावरती हे बनवलेलं वाटप मी सगळं ओतून घेणार आहे. हे आता वाटप ओतून घेतलेलं आहे. या वाटणाला पूर्ण उकळी आल्याशिवाय यामध्ये आपण मासे घालणार नाही आहोत. याच्यामध्ये चवीला पुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण माशांना पहिल्यांदा मीठ लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघाल त्यातलेच थोडे मासे मी बाजूला काढलेले आहेत आणि ते फ्रायसाठी त्याला तिखट वगैरे लावून घेतलेलं आहे. आणि उरलेले मासे मी आता आमटीमध्ये सोडत आहे. आता ही आमटी जास्त ढवळायची नाही. तर हे व्यवस्थित उकळू द्यायची. एकदाच व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि झाली आहे आपली माशाची आमटी तयार. असा आहे हा बुधवारचा मेनू. जर माझं चॅनल आवडलं असेल, माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.